रोज तीच तीच आमटी खाऊन कंटाळा आला असेल किंवा आमटीला काय करू विचार करत असेल किंवा मच्छी मटण खायची इच्छा झाली असेल तर ते करून खावा अशी आमटी. ही आमटी कशी करायची, त्यात काय काय गरम मसाले वापरायचे हे सगळं माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यासाठी व्हिडिओ मला तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या कुक विथ प्रज्ञा चॅनल तुमचं मी स्वागत करते. आमटी बनवण्यासाठी मी इथे एक बेसन घेतलं आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, थोडासा फोडणीसाठी कांदा घेतला आहे, लसूण, आलं आणि मालवणी मसाला. हा जुनाच मसाला आहे माझा गेल्या वर्षीचा. इथे मी मसाल्यामध्ये सफेद तीळ घेतले, धणे घेतले, बडीशेप घेतले आणि इथे 2-3 मिरी घेतले आणि 1 लवंग घेतला. अजून तुम्हाला तर खडे मसाले हवे असतील घालू शकता, कारण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये माझे सर्व मी खडे मसाले घातलेले आहेत म्हणून मी जास्त घेतले नाही आहेत. आणि इथे मी उभा चिरलेला कांदा घेतला आहे आणि इथे बारीक चिरलेली इथे बघा मिरची घेतली आहे हिरवी. आता तू कसं करायचं तर पुढे मी तुम्हाला दाखवते. आणि तेल आणि मीठ लागणार आहे, ते का कॉमन आहे. इथे मी कढई तापत ठेवली आहे. हे बघा, इथे मी आलं लसूण पहिलं भाजून घेते, म्हणजे वाटण भाजून घेते. आलं लसूण टाकलं, जरासं आम्हाला तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं, भाजते कारण खाली चिपकू नये म्हणून. हे बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं सर्व. हे पहिलं भाजून घेते. हे भाजतंय. हे बघा, याच्यात मिरी आणि लवंग टाकते पहिलं. हे बघा, मिरी आणि लवंग टाकते, ते भाजून घेते. लसूण भाजले. आता सफेद तीळ, बडीशेप आणि धणे भाजून घेते. आता इथे कांदा घातलाय, कांदा भाजून घेते. कांदा घातल्याने थोडंसं तेल घालायचं. हा कांदा भाजून घेते. मी सुकं खोबरं घालते. आणि सुकं खोबरं भाजून घेते. हे बघा, इथे खोबरं भाजून झालंय. आता मी वरच्या साईडला करते आणि दुसरीकडे तापत ठेवते. इथे कढईत तापत ठेवते आणि कढईमध्ये तेल ओतते थोडंसं. हे बघा, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. तोपर्यंत तिकडे तेल तापतंय. चवीपुरतं मीठ घातलं. थोडासा मसाला घालायचा. मसाला ऑप्शनल आहे, पण मी थोडासा घातला मसाला. आणि थोडं थोडं बेसन टाकायचं. हे मिक्स करून घ्यायचं. बेसन घालते. हे बघा, आणि थोडं पाणी घालते.
राहिलेलं सगळं बेसन घालून घेतलं. हे बघा, हे बघा सगळं मिक्स करून झालं. आता तवची मी तेल तापत ठेवलंय. ते तेल तापलंय. हे बघा, जसं आपण भाजी सोडतो ना तसं सोडून घ्यायचं. बघा, व्यवस्थित तळून द्यायचे. हे बघा, बघा पहिली बॅच तळून झाली. तर राहिलेली सगळी भाजी मी अशी तळून घेणार आहे. भाजी करून झाली आहे. गॅस बंद करतो. जी राहिलेली काढून घेते. जी काही बंद वाटण थंड झाला तर हे मिक्सरला बारीक करून घेते. तापत ठेवली आहे. आणि जे आपण भाजीला तेल घेतलेलं ना तेच तेल मी त्याच्यातलं थोडंसं तेल फोडणीला वापरणार आहे. हे बघा, म्हणजे अंदाजपंची तेल घ्यायचं. जास्त तेल नाही वापरायचं आपल्याला इथे. आता तेलही तापलेलंच आहे. इथे मी कांदा घातला आणि कढीपत्ता. हे आता परतून घ्यायचं चांगलं. हा बघा, कांदा परतून झाला. आता त्या सगळं हे वाटण घालायचं. आणि सगळं परतून घ्यायचं वाटण. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यात मसाला घालायचा आपला मालवणी मसाला. हा जुनाच मसाला आहे. परत एकदा सांगते. मसाला परतून घेतला तर त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी वगैरे सगळं होतं तसं मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे बघा, आणि ह्याला बारीक गॅसवर नाही, याला उकळी काढून घ्यायची पहिले. हे मीठ सगळं ते सगळं ढवळून घ्यायचं आणि ह्याचा गॅस आता बारीक ठेवायचा. गॅस बारीक ठेवायचा आणि ह्याची चांगली उकळी काढून द्यायची. तिला उकळी आली आहे. मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा, आणि ही भाजी आहे ना त्याच्यात सोडते आणि एक थोडीशी उकळी काढायची. जर समजा आमटी तुम्ही सकाळी केला आणि तुम्हाला दुपारी खायची आहे तर भाजी त्यात सोडायची नाही. ज्यावेळी तुम्ही जेवायला बसाल ना
त्यावेळी याच्यात ती सोडायची आणि बारीकशी उकळी काढायची. एकदम अगोदर भजी टाकून ठेवायची नाही आमटीमध्ये. आता याला ना बारीकशी उकळी काढायची आहे. हे बघा. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आमटी तयार झाली आहे. हे बघा, छानपैकी उकळी आली आहे. तर मी गॅस बंद करते. हे बघा, आणि गरम गरम खायला घ्यायची. आमटी करायला सुचत नसेल तेव्हा अशी आमटी करून खायची. याला तोंड ना भाजीची गरज ना कशाची गरज. आता तुम्हाला मी जेवायला देते. हे बघा, असा भात घ्यायचा. भाज्याची आमटी. तीच आमटी करून खायला कंटाळा असेल ना, तर अशी आमटी करून खायची. आणि ही माझ्या ना आईची रेसिपी आहे, म्हणजे माझ्या आजीची रेसिपी आहे. मी लहान असताना ना, ते आम्हाला अशी आमटी करून द्यायची. हे बघा. हे बघा, छान नरम मस्त झाली आहे. हे बघा. ही जर माझी रेसिपी म्हणजे आमटीची रेसिपी आवडली असेल ना, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. सेम तुम्ही अशीची अशी आमटी करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.